आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. पासून काम करत असताना यामध्ये वारंवार थोडस बदल होत गेले असं दिसून आलं. त्यामध्ये कारखान्याच्या ऊस दरासंदर्भात प्रस्थापितांच्या विरोधात उभं राहणारं नेतृत्व राजू शेट्टी यांच्या निमित्तानं दिसलं, त्यामुळे त्यांच्या मागे उभं राहायचा निर्णय घेतला. आणि स्वाभिमानी या नावाचं बारसं व्हायच्या आधीपासून त्या चळवळीचं काम करत होतो, पण ते बारसं झालं पण त्याचा पाय जरा वेगळ्याच पद्धतीने दिसायला लागलं असं वाटायला लागलं नंतर. त्यासाठी मी मागच्या वर्षीच वेगळा निर्णय घेतला या संघटनेतून बाहेर पडायचा. त्यावेळा मी तुम्हाला सांगितलं होतं याच व्यासपीठावरून की जरा काहीतरी यात गडबड दिसायला लागल्या. आणि मी जे व्यासपीठावर बोललो होतो त्याच पद्धतीनं तिने वर्षभर जे जे काही सांगितलं ते तेच तिने करत गेले. आणि त्याचा प्रत्यय तुम्हाला या वर्षीच्या चालू ऊस दराच्या आंदोलनात दिसून आला असेल. ऊस हंगाम 3 महिन्याचा असतो, त्यामध्ये प्रत्येक महिन्याचा अल्टिमेट देऊन याने ऊस आंदोलन टप्प्याटप्प्यानं पुढे नेण्याचा प्रयत्न केला. आम्ही पहिल्या दिवसापासून आंदोलन अंकुशला पाठिंबा देऊन सरकारमध्ये होतो तरीही पाठिंबा दिला का तर मागचं थोडंसं मिळतंय का बघावं यासाठी. पण त्या ह्या लोकांनी तसं न करता कारखानदारांवर बैठक लावली आणि कोल्हापूरमध्ये एकाच संघटनेनं बैठक लावली आणि तिथं त्यांचं काय झालं काय मी बोलणार नाही. पण तिने जे घडवलं कारखानदार जे म्हणतात ते आम्ही मान्य करायला तयार आहे, संघटना जी काय म्हणते ते आम्ही मान्य करायला तयार आहे. आणि त्यांनी कारखाने चालू केले. कारखाने चालू केल्यानंतर पुन्हा जे काय व्हायचेच झालं, एक महिनाभर झालं, महिन्यानंतर आम्ही परत एक रकमी FRP देणार नाही म्हणले, त्यासाठी पुन्हा आंदोलनाला बाहेर आले. पुन्हा तसंच परत त्यांचे काय झाले बोलणे पुन्हा असतो परत पुढे गेले. परत पुण्याला साखर आयुक्तावर मोर्चा काढणार म्हणले, त्यावेळा कारखानदार म्हणत होते आमच्याकडे आता उपलब्ध आहे त्या पद्धतीने आम्ही आता देतो आणि राहिलेली रक्कम आम्ही तुम्हाला थोड्या दिवसांनी देतो. पण याने खाजगीमध्ये सांगितलं आमचा मोर्चा ठरलेला आहे, हा मोर्चा झाल्यानंतर तुम्ही काय असेल ते तुम्ही दर देऊ शकता. आमचे नेते मंत्री सदाभाऊ खोत हे त्या चळवळीचे मंत्री असल्यामुळे त्यांचा माझ्याशी संपर्क वारंवार होत होता. मी त्यांना सूचना देत होतो की अशा पद्धतीने हे आंदोलन चालू आहे आणि यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे. भाऊंनी मला सांगितलं आंदोलन कोणत्या दिशेने चाललंय, कारखानदारांना काय यांच्या बैठका चालू आहेत आणि आमची सरकारची भूमिका काय आहे हे पूर्णपणे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. तरीही त्यांनी आंदोलनाला ठाम आहेत. जर त्यांनी ठाम असले आणि शेतकरी त्यांना पाठिंबा देण्यात घेत असतील तर त्यांनी खुशाल आंदोलन करावं हे वाक्य त्यांनी बोललं होतं. पण भावाने मी सांगतो आज हे ओरड करत आहेत या सरकारनं काही केलेलं नाही. पण मी तुम्हाला विश्वासानं सांगतो 60 ते 65 वर्षामध्ये साखर दराला हमीभाव आधारभूत किंमत फिक्स झाली नव्हती. एवढा ऐतिहासिक निर्णय या सरकारने घेतलेला, 31 रुपयाच्या खाली कोणत्याही साखर कारखान्याने साखर विक्री करायची नाही हा महत्वपूर्ण निर्णय घेतला. त्याच वेळेला FRP हे पूर्ण करण्यासाठी कारखानदारांना सुलभ होऊन गेलं. एवढ्यावर न थांबता 500 ते 550 कोटीची अनुदानाची रक्कमही कारखान्याला वर्ग केली चालू वर्षीचं मागील वर्षीचं कर्ज भागवण्यासाठी. इतकं करूनही हे थांबले नाहीत, आम्हाला अजूनही थोडं पाहिजे म्हटल्यानंतर इथेनॉलसाठी 17 रुपयाचे भरघोस अनुदानाची वाटप पुन्हा वाढीव करून ते दिले. त्यानंतर आधारभूत किंमत करण्यासाठी 17 ते 18 पिकांची त्यात कडधान्य असतील बाकीची पिकं असतील यांची आधारभूत किंमत वाढवली. स्वामीनाथांचे बरेचसे प्रस्ताव यांनी आता मान्य केलेले आहेत, थोड्या राहिले असतील ते आता पूर्ण करतील थोड्या दिवसात. 50-60 वर्षात जे जमलं नाही ते 3 वर्षात यांची मागणी पूर्ण होत नसेल. आणि जर यांनी असा निर्णय घ्यायचा सरकारमधून बाहेर पडायचा निर्णय घेतला असेल तर ते याच्या इतकं दुर्दैव कुठलं नाही. मी त्यांना वारंवार सांगत होतो 3 वर्षात बाहेर न पडता थोडे दिवस अजून त्यांना वेळ देऊया,
कारण का कोणतंही काम करत असताना लगेच ते होणं शक्य नाही. 50 वर्ष यांची केलेली जे कागदपत्र असतात ते निस्तरायचं म्हणजे एवढं सोपं नाही. पहिलं 1 वर्ष निस्तर ते सांभाळण्याचं जातं. पण तिने ना ऐकता त्यांच्या पोटामध्ये गोळा वेगळाच होता. आम्ही सुरुवातीला ठराविक कार्यकर्ते असं म्हणत होतो की राजकारणात चळवळ न्यायला नको. पण हिने आम्हाला पटवून सांगितलं की राजकारणातच जायला पाहिजे, कारण का आपण रस्त्यावर लढाई करत असलो तर याचं महत्व राहत नाही. त्यासाठी सभागृहात आपला नेता एखादा जायला पाहिजे. आम्ही पागल होऊन आम्ही पण राजकारणामध्ये त्यांच्या मागे शिरलो आणि आम्ही एक डिजिटलवर एक वाक्य टाकलं, सज्जनांनो निर्भयपणा सोडा आणि राजकारणातील गटारांना साफ करण्यासाठी राजकारणात या. आम्हाला हे वाक्य बघून लय भारी वाटलं. पण नंतर नंतर आम्हाला असं दिसून आलं की या गटारीमध्ये आम्ही कधी घाण होऊन गेलो हे आम्हालाही कळलं नाही. पण ज्या वेळा कळालं त्यावेळा त्यामधून मी अलगदमध्ये बाहेर पडलो, कारण खिशावर स्वाभिमानी पिल्ला लावायचा आणि इथं अभिमान विकून राहायचं म्हणलं तरी हे मला जमणार नव्हतं. आज हे निश्चित किसाला स्वाभिमानी पिल्ला लावतात. माझा आजही या व्यासपीठावर चॅलेंज आहे. निवडणूक झाल्यावर तरी आता राहू द्या निवडणुकीत, मग ते तुपकर असू दे किंवा जालंदर पाटील साहेब असू द्यात, काटे साहेब असू द्यात किंवा तालुक्यातील इतर मान्यवर कोणी असू दे, त्यांना माझं या व्यासपीठावर चॅलेंज आहे. या शिरोळमध्ये नाही तर तुमच्या गावामध्ये मला बोलवा आणि तुम्ही या वर्षीचं हे युक्ती तोडून या प्रस्थापितांच्या बरोबर तुम्ही का गेला एवढं आम्हाला उत्तर द्यावं. पुन्हा मी तुमच्याबरोबर काम करायला तयार आहे. तुम्हाला मी जे सांगत होतो ते तुम्ही ऐकलं नाही. तुम्हाला फक्त एक पोटात गोळा होता, फक्त सदाभाऊ मंत्री झाले आणि व्यासपीठावर गेले, त्या मंत्रिमंडळात गेले. तुम्ही तर म्हणत होता आपला जो एखादा नेता मंत्रालयात झाला पाहिजे. पण तुम्ही खासदार म्हणून तुम्ही संसदेत गेला, विधानसभेमध्ये आपला जे एक सहकारी मित्र गेल्यानंतर तुम्हाला एवढा जाव व्हायची काही गरज नव्हती. तुम्ही एखादं आंदोलन करत होता बाहेर, त्यावेळा त्यांचा तुम्हाला वारंवार चर्चेसाठी बोलवण्याचं निमंत्रण येत होतं. मग त्या निमंत्रणाला तुम्ही गेलाच का नाही? जर तुम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न थांबवायचे होते किंवा एखादा प्रश्न मार्गी लावत होता तर त्यांच्या मार्फत तुम्ही सोडवायला पाहता. असो काय असेल ते असेल, तुमच्या बुद्धीनं तुम्हाला खरोखर देवानं एक बुद्धी चांगली दिली आहे की पुढच्या जे पाय दुहाकडे असतील या पद्धतीने तुमचं जे चाललं ते चांगल्या पद्धतीने चाललंय. आम्हालाही जरा त्यावेळा चांगल्या पद्धतीनं म्हणजे प्रचार करायला यंत्रणा मिळाली. आज मंत्री जरी आम्ही सत्तेमध्ये असलो तर आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी कधीही रस्त्यावर यायला थांबलो नाही. कोणताही प्रश्न असला तरी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या पशी जे काय असेल ते निर्णय मांडत गेलेलो आहे, तिथं आम्ही कधीही कमी पडलेलो नाही. आणि आज जरी तुम्हाला जर सांगायचं झालं तर आम्ही आज एखादं जर काम असलं माझ्याकडे आलं तर मी रात्री अपरात्री कधीही भाऊना फोन करतो आणि कामासंदर्भात सांगतो. दुसऱ्या दिवशी माझी कागद तयार असतात. आजपर्यंत काम करत असताना भाऊने कधी तुझा भाऊ केला नाही. कोणत्या पक्षाचा आला आहे आपल्या भाऊकडे लोक किंवा कोणतं काम आहे कधी विचार केला नाही. आजपर्यंत तालुक्यामध्ये शारपड जमिनीचा प्रश्न होता. हे शेतकऱ्यांचे नेते म्हणून घेणाऱ्या यांना मी बऱ्याच वेळा सांगत होतो शारपड प्रश्न मिटवायला पाहिजे. त्यांनी दुधगावमध्ये एक प्रकल्प राबवण्याचा धाडस केलं होतं, त्यासाठी तिने एक संस्था स्थापन केली होती. कुणाला माहिती असेल तर बघा. तर ती संस्था एकदा पूर्ण करायची आणि त्यानुसार आपण तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये शारपड असतील तिथं योजना राबवायची असं धोरण होतं. पण त्या संस्थेचं काय झालं आणि कशा कुंडाला हे मलाही माहीत नाही. पण त्यानंतर आम्ही गोदत कारखान्याच्या माध्यमातून शारपड जमिनीचा प्रश्न मार्गी लावण्याचं धाडस केलं आणि ते केंद्र शासनामार्फत केंद्रापर्यंत वारंवार त्याचा पाठपुरावा करून हेक्टरी 60,000 रुपयाचं अनुदान मिळवून घेण्याचं काम आम्ही पूर्ण केलेलं आहे. थोड्या दिवसात आमदार आपल्या खात्यावरून जमा व्हायला चालू होईल शारपडसाठी. अशा पद्धतीने बरेच कामं पाणी पुरवठा असू देत, पाणी पुरवठा मंत्री असल्यानंतर पाणी पुरवठ्यासाठी कुठलीही ग्रामपंचायत असते मग तिथं सत्ता जरी विरोधकांची असेल तर पाणी पुरवठा स्कीम देताना कधी आम्ही राजकारण तिथं आणलेलं नाही. शुद्ध पाणी हे सर्व जनता पित असते. काय त्या गावाची मक्ताला येता नसतो की त्याच पक्षाची तिथं सत्ताधारी असते ते. या सर्व गोष्टींचा विचार करून शिरोळकर नागरिकांनी माझी विनंती करतो, आपण विचार आणि तत्वावर चालणाऱ्या लोकांना आपण निवडून दिलेलो आहे. आजपर्यंत आपण कधी यांच्याकडं आर्थिकची किंवा कोणत्याही आमिषाला बळी न पडता आपण यांना निवडून दिलेलो आहे. आपल्या या मतदारसंघाचा सन्मान माननीय डॉक्टर अब्दुल कलाम यांनी केलेला आहे. मी तुम्हाला अनेक कळकळीची विनंती करतो, आपण जर या आत्ता विद्यमान खासदारांना जर आता नाही थांबवलो तर कलाम साहेब सुद्धा म्हणतील वरणार
की हे मतदारसंघ हा वेगळ्या पद्धतीचा आहे. मी ज्या बहुतेकीने त्यांचा सत्कार केला होता संसदेतनं बोलवून, तर त्या वेगळ्या पद्धतीचा सत्कार केला होता असं त्यांना वाटू नये यासाठी या वर्षीची निवडणूक ही विचारां तत्वावर जाणार आहे असे समजून प्रत्येकाने काळजीपूर्वक मतदान करा. आणि एक वेळ संधी ही वेगळ्या विचाराच्या वेगळ्या एका युवकांना युवकाच्या हातामध्ये दिव्या. आणि ज्या वेळा तुम्हाला वाटेल त्यावेळा शिरोळचे आमदार कार्यसमित आमदार उलादादा पाटील आहेत, यादव साहेब आहेत, निंबाळकर आहेत, आम्ही परिषद मंडळी आहे. कधीही तुम्ही आम्हाला हक द्या माने साहेबांच्यावर जायची वेळ पण येऊन देणार नाही. तुम्ही असं समजू नका शिरोळमध्ये खासदार आहेत आपण आता निवडून मतदान दुसऱ्यांना दिल्यानंतर आपण तिथून पोहोचायचं कसं. मला एकाने उठून आता सांगायचं या खासदार साहेबांच्याकडे एखादं काम घेऊन गेलोय आणि आता ते काम पूर्ण झालंय. या शिरोळ तालुक्यामध्ये काम करणार तिने दुजाभाव केलेला आहे. शिरोळमध्ये आजपर्यंत 15 ते 20 वर्षामध्ये जे जे काम केलेलं आहे त्या फंडात जर आपण जर शिरोळसाठी जर फंडाची जर तुलना बघितली तर मी एक वर्ष काम करताना त्याची चौथाई मी आत्ता तेवढ्या लाखाचं काम आणलेलं आहे शिरोळमध्ये. त्यांच्या कार्यकर्त्यांना जरासं लाजीरवाणं वाटत असेल जरा तिने अजूनही निधी आणावं काम करावं आणायसाठी. फक्त आता खासदारकी टिकवण्यासाठी हे जे तुम्ही केलेलं आहे ते ह्या वर्षी तुम्हाला थांबवण्याचं बरोबर आखणी केलेली आहे. मी त्यानुसार तुम्ही सर्व मतदार गुंतवणूकीनो तुम्हाला एक कळकळची विनंती पुन्हा एकदा करतो. यावेळी धर्मशील माने दादा यांचे धनुषीबाने या चिन्हासमोर बटन दाबून भरघोस मताने निवडून द्या व पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांचा हात वगैरे करण्यासाठी ताकद देऊया. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.